विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 10वी विषय गणित प्रकरण 5 समांतर श्रेणी मध्ये आज आपण समांतर श्रेणीचा अभ्यास करणार आहोत। तर पहिल्यांदा आपल्याला श्रेणी म्हणजे काय हे समजावं लागेल। तर श्रेणी म्हणजे घटनांचा क्रम, क्रमाने येणाऱ्या घटना मांडल्या म्हणजे श्रेणी तयार होते। आणि मग त्यामध्ये समांतर श्रेणी कोणती ते आपल्याला या प्रकरणात पाहायचं आहे। हे प्रकरण तुम्हाला 4 मार्कांसाठी येणार आहे। त्यामध्ये 1 मार्कांचा प्रश्न येईल आणि 3 मार्कांचं एक उदाहरण येणार। तर काय श्रेणी म्हणजे काय? तर एक माणसाचा एक व्यक्ती आपल्या नोकरीसाठी अर्ज करतो। अर्ज केल्यानंतर त्याला सुरुवातीचा मासिक पगार समजा 5000 असेल आणि दर वर्षानंतर त्याच्या पगारात 500 रुपयांनी वाढ होते आहे। म्हणजे पहिल्या वर्षाचा पगार 5000 रुपये, त्याच्यानंतर 1 वर्षानंतर 500 रुपये वाढणार आहे। म्हणजे त्याचा दुसऱ्या वर्षी पगार किती होईल? तर 5500 रुपये। त्याच्यानंतर पुढचे 1 वर्ष तेवढाच पगार राहील, 1 वर्षानंतर पुन्हा त्याचा पगार 6000 होईल। याप्रमाणे श्रेणी आपण मांडत जाऊ, तिला म्हणायचं समांतर श्रेणी। बघा, पहिल्या महिन्यात 5000, पहिल्या वर्षी 5000, 1 वर्षानंतर त्याचा पगार 500 रुपयांनी वाढतो आहे, म्हणजे 5500। परत 1 वर्षानंतर 500 रुपयांनी वाढतो आहे, म्हणजे 6000। तर याप्रमाणे ही श्रेणी चालू राहील जोपर्यंत तो व्यक्ती तिथं नोकरी करेल किंवा रिटायर होईल। तर याला म्हणायचं श्रेणी। आता श्रेणीचे वेगवेगळे प्रकार आहेत, त्यामध्ये तुम्हाला अभ्यासक्रमामध्ये समांतर श्रेणी दिलेली आहे, म्हणून आपण समांतर श्रेणीचाच अभ्यास करणार आहोत। तर आता समांतर श्रेणी म्हणजे काय? जी श्रेणी कोणत्याही निश्चित वास्तविक संख्येने सुरू होते आणि तिच्या प्रत्येक क्रमिक पदांच्या जोडीत पदांचा फरक धन ऋण आणि शून्य असेल, त्या श्रेणीला समांतर श्रेणी म्हणतात। आता बघा, येथे सामान्य फरक म्हटलेला आहे। तर सामान्य फरक म्हणजे काय? तर दिलेले पद वजा तिच्या आधीचे पद। इथे हे लक्षात ठेवायचंय की सामान्य फरक म्हणजे दिलेले पद वजा तिच्या आधीचे पद, कारण या दोन गोष्टी, पहिलं पद सर्वांना सांगता येईल पण या दोघांमधला जो फरक आहे, समजा हे पद दिलेले आहे, आपल्याला याच्यातला सामान्य फरक काढायचा, तर 5500 वजा 5000 केल्यानंतर 500 हा सामान्य फरक येणार आहे। तर याप्रमाणे सामान्य फरक हा सारखा असायला पाहिजे, दोन पदांमध्ये सारखा असायला पाहिजे। म्हणून या दोन गोष्टी, प्रथम पद आणि सामान्य फरक, हे इथं महत्त्वाचं आहे आणि त्यावरूनच आपण ते उदाहरण सोडवणार आहोत। माता बघा, खाली दिलेलं आहे की प्रथम पद ए आणि सामान्य फरक डी। आता सांकेतिक भाषा असल्यामुळे आपण पहिल्या पदाला ए ने संकेत दिला आणि सामान्य फरकला डी ने संकेत दिला। तर श्रेणी कशी तयार होते बघा, ए अधिक डी, ए अधिक 2D, ए अधिक 3D, डॅश डॅश चालत राहील आणि तिचं यंव पद येईल ए अधिक एन वजा ए कंस पूर्ण डी। तर याप्रमाणे ही तुमची सामान्य श्रेणी तयार होईल, समांतर श्रेणी तयार होईल। आता जर समांतर श्रेणी शांत असेल, आता शांत आणि अनंत आपण शिकलेलो आहे, शांत म्हणजे आपल्याला निश्चित संख्या माहिती असेल की 10 वे पद, 20 वे
काढता येईल. तर आपण आता स्वाध्याय मध्ये उदाहरण घेऊ. स्वाध्याय 5.1 मध्ये दुसरं उदाहरण दिलेलं आहे की प्रथम पद ए आणि सामान्य फरक डी चे मूल्य दिले असेल तर समांतर श्रेणीचे प्रथम चार पदे शोधा. माता बघा आपल्याला ए बरोबर -2 दिलेला आहे आणि डी बरोबर 0 दिलेला आहे. आता आपण इथे बघितलेला आहे समांतर श्रेणीच्या व्याख्येमध्ये बघितलेला आहे की पदांमधला जो फरक आहे पदांमधला फरक एक तर घन असेल एक तर ऋण असेल किंवा 0 असेल. म्हणजे हा जो फरक आहे हा धनही असू शकतो ऋणही असू शकतो आणि शून्यही असू शकतो. म्हणून प्रथम पद तर ए -2 दिलेलंच आहे. श्रेणी घेताना आपण ए अधिक डी ए अधिक 2D इथे दिलेलीच आहे. याप्रमाणे आपण श्रेणी घेतो आपल्याला पहिले चार पद लिहायचे आहे. मग बघा ए बरोबर -2. आता ए मध्ये मी जर 0 मिळवते तर ए चीच किंमत राहणार आहे. 0 कुठल्याही संख्येला गुणलं तर 0 राहतं. म्हणून तिसरा पदही -2 आणि ही श्रेणी याप्रमाणे पुढे चालत राहील. म्हणजे पहिले चार पद तुमचे सारखेच येणार आहे. आता दुसरं उदाहरण दिलेलं आहे. दुसऱ्या उदाहरणामध्ये ए बरोबर 4 दिलेला आहे आणि डी बरोबर -3 दिलेला आहे. मग आपल्याला श्रेणी माहिती आहे ए ए अधिक डी ए अधिक 2D ए अधिक 3D. चारच पद विचारलेली आहे की प्रथम चार पद शोधा. मग बघा ए बरोबर आपण पहिलं पद सोपा केलेलं आहे. आता ए अधिक डी म्हणजेच 4 अधिक -3 ए अधिक 2 × -3 सॉरी इथं ए ची किंमत 4 टाकायची आहे. 4 अधिक 3 × -3 आणि याप्रमाणे पुढे चालत राहील. मग श्रेणी काय आली समांतर श्रेणी 4 4 × 3 = 1 4 अधिक 3 × 6 म्हणजे 4 − 6 = 2 आणि 4 − 9 म्हणजे -5. याप्रमाणे आपले पुढचे पद असे येतील. आपल्याला चारच विचारलेले आहे म्हणून आपण चारच लिहिलेले आहे. आता तिसरं उदाहरण पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये संख्या फरक दिलेला आहे. म्हणून मग पहिलं पद तर -1 राहणार आहे. याच्यामध्ये काही बदल होणार नाही. पण आता दुसरा पद काढण्यासाठी मग आपण ए अधिक डी जर केला मी तर -1 / 2 माझा इथे आपल्याला लसावी घ्यावा लागणार आहे. 2 लसावी आला -2 / 1 / 2 बरोबर -2 / 1 म्हणजे -1 / 2 हे निघालं तुमचं दुसरं पद. तिसरा पद काढू आता ए अधिक 2D म्हणजे ए ची किंमत -1 / 2 × 1/2 बघा इथे 2 कॅन्सल होणार आहे अंश आणि छेदाला आणि गुणाकार असल्यामुळे आणि -1 / 1 = 0 म्हणजे तिसरं पद आला तुमचं 0. आणि चौथं पद काढण्यासाठी 1 / 3D = 1 ची किंमत -1 / 3 × 1/2 आता इथे याप्रमाणे येईल -1 / 3/2 इथेही आपल्याला लसावी घ्यावा लागणार आहे. लसावी घेतला 2 तर -2 / 3/2 म्हणजे हे पद आलं -2 / 3 म्हणजे 1/2. माता आपले चारही पद निघून गेलेली आहे म्हणून समांतर श्रेणी आपण लिहू. आता समांतर श्रेणी पहिला पद -1 दुसरा पद -1/2 तिसरा पद 0 आणि चौथा पद 1/2 याप्रमाणे ही समांतर श्रेणी पुढे पण चालत राहील. आता आपण दुसरं एक उदाहरण सोडवू.
सामान्य फरक। आता थोडं वेगळं समांतर श्रेणी 2, 7, 12 डॅश डॅश चे 10 हे फरक शोधा। मग आता आपल्याला या समांतर श्रेणीचे 10 फरक शोधायचं आहे। बघा 2, 7, 12 डॅश डॅश त्याच्यामध्ये आपल्याला वस्तू काय पाहिजे, प्रथम पद ए, मग प्रथम पद लिहिलं 2, त्याच्यानंतर सामान्य फरक 7 वजा 2 म्हणजे 5, तसंच 12 तून 7 गेले तरी सुद्धा सामान्य फरक सर्व पदांमध्ये 7-5 राहणार आहे। मग 2 वस्तू माहिती झाल्या आणि आपल्याला 10 पद शोधायचा आहे म्हणजे यांची किंमत आहे तुमची 10। आता 10 पद शोधण्यासाठी आपल्याला या सूत्राचा वापर करावा लागेल, an बरोबर a अधिक n वजा 1 d। प्रत्येक वेळी सूत्र तुम्ही लिहायचं आहे, सूत्राला 1 मार्क मिळतो, म्हणून पहिल्यांदा सूत्र लिहायचं, an बरोबर a अधिक n वजा 1 d। आता या वरच्या ज्या किमती दिलेल्या आहेत त्या आपण या सूत्रामध्ये टाकायच्या आणि सोडवायचं। मग आपल्याला a 10 यांची किंमत 10 आहे, म्हणून a 10 बरोबर a ची किंमत 2 अधिक 10 वजा 1 आणि d ची किंमत 5। आता हे सोडवायचं, 2 अधिक 10 तून 1 गेला 9 आणि 9 5 45 45 2 47। तर याप्रमाणे तुमचं 10 पद आलं 47 याप्रमाणे। आता स्वाध्याय 5.2 मध्ये उदाहरण जे दिलेलं आहे त्याच्यामध्ये कितवे पद, बघा समांतर श्रेणी 3, 8, 13, 17 चे कितवे पद रेक्टॅंगल असेल, म्हणजेच आपल्याला या एनची किंमत काढावी लागणार। बघा समांतर श्रेणी दिलेली आहे आपल्याला, समांतर श्रेणी 3, 8, 13, 18 डॅश डॅश, त्याच्यामध्ये काय वस्तू माहिती आहे आपल्याला, ए बरोबर 3 प्रथम पद माहिती आहे, त्याच्यानंतर बी म्हणजे सामान्य फरक 8 वजा 3 म्हणजे 5, सामान्य फरक 5 आला ए 3 आलं आणि कितवे पद 78 असेल, म्हणजेच इथं ए एन ची किंमत दिलेली आहे, म्हणून ए एन बरोबर 78 आणि आपल्याला या एन ची किंमत काढायची आहे। आता एन ची किंमत काढण्यासाठी याच सूत्राचा वापर करायचा, सूत्र लिहायचं प्रत्येकाने प्रत्येक वेळी सूत्र लिहायचं, ए अधिक एन वजा 1 डी। आता ए एन ची किंमत 78 बरोबर ए ची किंमत 3 अधिक एन ची किंमत आपल्याला काढायची आहे म्हणजे एन वजा 1 आणि डी ची किंमत आहे सामान्य फरक 5। मग बघा आता 3 अधिक 5 एन वजा 5, 5 तून 3 गेले 2, इकडे 78 आहे, 78 बरोबर 2 अधिक 5 एन आणि म्हणून 5 एन बरोबर 78 मधून 2 गेले 76 आणि म्हणून एन बरोबर किती येईल, तर 5.2 मध्ये अजून आपण काही उदाहरण बघणार आहोत। तर बघा 5.2 मध्ये साधू उदाहरण दिलेलं आहे, समांतर श्रेणी 11, 8, 5, 2 चे एखादे पद
वजा 150 असू शकेल का? म्हणजे इथे आपल्याला ही श्रेणी दिली आहे आणि an बरोबर हे असू शकेल का, हे काढण्यासाठी आपल्याला n ची किंमत काढावी लागणार आहे। बघा श्रेणी दिलेली आहे आपल्याला 11 8 5 2 - या प्रमाणे। इच्छामध्ये कुठल्या गोष्टी दिलेल्या आहेत ते पहिल्यांदा आपण लिहून घ्यायचं आहे। a बरोबर 11 दिलेला आहे, b बरोबर 8 - 11 म्हणजे -11 + 8 - 3 आणि an ची किंमत दिलेली आहे आपल्याला -150 म्हणजे हे पद असू शकतो का? जर n ची किंमत पूर्ण संख्या आली तरच ते पद राहणार आहे, अपूर्णांकामध्ये आली तर ते राहणार नाही। मग आपल्याला सूत्र माहितीच आहे नेहमीप्रमाणे an बरोबर (a)(n - 1)(d). सामान्य फरकाला 5200 वजा
पहिल्यांदा किंमत टाकल्यानंतर आता आपण हे सोडवणार आहे आणि यांची किंमत इथं काढणार आहे। तर 5000 या बाजूला आल्यानंतर ऋण होतील म्हणजे 7000 वजा 5000 2000 बरोबर 200 एम वजा 200 परत 200 या बाजूला आल्यानंतर अधिक 200 होतील म्हणजे 200 एम बरोबर 2200 आणि एन बरोबर 20 इकडे गे 20 इकडे गे 22 भागिला 2 म्हणजे एन बरोबर 11 वर्ष म्हणजे सुब्बारावचा 11 वर्षानंतरचा पगार 7000 होईल। याप्रमाणे आपल्याला लेखी उदाहरणही सोडवावे लागतात आणि तुम्ही स्वाध्याय 5.1 आणि 5.2 मधील सर्व उदाहरण